అలా అలా ఊరుడుతా అతిపోతుంది गुढीपाडवा सर्वांना या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सुख शांती समृद्धी ऐश्वर्य आरोग्य सर्वांचं चांगलं राहो. सर्वांना या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला सर्वांना सुखाचं समृद्धीचं आरोग्यदायी जावं अशा प्रकारचे मी ईश्वरच्याने प्रार्थना करतो. अतिशय कठीण प्रसंगातून आपण सर्वजण जात आहोत. कोविड हा जो संसर्गजन्य रोग पूर्ण जगात पसरलेला आहे आणि भारतामध्ये नंबर एकवरती महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला मी कळकळीचं आवाहन करतो की मास्कचा उपयोग करा, सॅनिटायझरचा उपयोग करा, सोशल डिस्टन्स ठेवायलाच पाहिजे. प्रत्येक गोष्ट जी आपल्याला सांगण्यात येते वेळोवेळी त्याचं पालन केलं पाहिजे. विनाकारण घराच्या बाहेर पडू नका, गर्दीमध्ये जाऊ नका, गर्दी करू नका, आरोग्याची काळजी घ्या. नाहीतर सध्या अशी परिस्थिती आहे की सर्व दवाखाने हाऊसफुल आहेत, पेशंटला ठेवण्याकरता बेड पण उपलब्ध नाही आहेत. बरेच पेशंट मला भेटायला येतात की दादा मला कोणत्या डॉक्टरकडं नंबर लावून द्या. वेटिंगवरती व्यवस्था चालू आहे, त्याच्यामुळं काळजी घ्या आणि सर्वजण चांगले राहा. जर आपण स्वतःची काळजी घेतली तर निश्चितच सर्व चांगलं होईल. घाबरू नका. वेळोवेळी बिलकुल प्रत्येक गोष्ट हिचं अनुपालन आपण केलंच पाहिजे. शिस्तीत राहा, नाही तर काही खरं नाही. व्यायाम करा, चांगलं सकस आहार घ्या. जे आपल्याला पौष्टिक खाद्य खायचं आहे ते खाल्लं पाहिजे. आरामाच्या वेळेस आराम केला पाहिजे. मनोरंजन करून घ्या आणि चांगला दिवस आपला प्रत्येक दिवस हा व्यवस्थित गेला पाहिजे अशा प्रकारची प्रार्थना मी सर्वांना करतो. थँक्यू. हॅपी न्यू इयर. Thank you.